हॅलो एव्हरीवन, ज्योतिष क्रिएटिव्हिटीमध्ये आपलं स्वागत आहे। आज गोड खाण्याची फार इच्छा झाली होती, तर मग म्हटलं की काहीतरी गोड तर झालंच पाहिजे, पण तितकंच ते हेल्दी देखील असलं पाहिजे। तर मग काय केलं, मी इथे दूध घेतलं मी अर्धा लिटर, त्यामध्ये गूळ घालून घेतला। गूळ आवडीनुसार घालायचा आहे, चिरून घेतला मी आणि तो यामध्ये घालून घेतला आणि छान गूळ मेल्ट होईपर्यंत मिक्स करून घेतलं। तर पूर्णपणे गूळ मेल्ट झाल्याच्या नंतर यामध्ये मी कॉर्नफ्लॉरचा उपयोग केलेला आहे। तर 2 चमचे इथे मी कॉर्नफ्लॉर घालून घेणार आहे। कॉर्नफ्लॉरने छान थिकनेसपणा येईल। कॉर्नफ्लॉर हे देखील हेल्दीच असतं, त्यामुळे काही प्रॉब्लेम नव्हता आणि छान मिक्स करून घेतलं। कॉर्नफ्लॉरच्या गुठळ्या पूर्णपणे फोडून घेतल्या। इथे छान मिक्स झाल्याच्या नंतर मग एका भांड्याला तुपाने ग्रीस करून घेतलं आणि आपण जे दुधाचं मिश्रण केलं होतं ते गाळणीने गाळून यामध्ये घालून घ्यायचे, कारण आपण जे गूळ घातलं होतं त्यामध्ये कचरा वगैरे असू शकतो, त्यामुळे गाळूनच घालायचे। आणि त्यावर आपण वेलची पावडर अशी भुरभुरून घ्यायची आहे। तर आता हे आपल्याला 15 ते 20 मिनटं स्टीम करून घ्यायचं आहे। तर 15 ते 20 मिनटं स्टीम झाल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता मस्त हे स्टीम झालेलं आहे। याच्या मी वड्या पाडून दाखवते। तर हे तयार झाले आपलं होममेड खरवस। तर विदाऊट चिकाच्या दुधापासून मी हे खरवस बनवलेलं आहे। तर घरगुती साहित्यामध्ये अगदी कमी वेळामध्ये चिकाचं दूध नसताना देखील तुम्ही अशा पद्धतीचं खरवस घरच्या घरी तयार करून घेऊ शकता। तर मस्त इथे वड्या पडलेल्या आहेत। आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते। टेस्ट देखील तशीच आहे, अगदी आपण जे घरी करतो चिकाचा खरवस त्या पद्धतीनेच याची टेस्ट आहे। वड्या देखील छान पडलेल्या आहेत। तर आजची ही खरवसची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।